subscribe and press the bell icon to get regular updates from our channel. नवी मुंबईतील बेलापूर किल्ल्याच्या दुरुस्तीचे काम सध्या सुरू आहे. परंतु कुठल्याही किल्ल्याच्या दुरुस्तीचे काम करत असताना किल्ल्यावर करणारे बांधकाम हे फक्त चुना व गुळ वापरून करण्यात येते. परंतु ऐतिहासिक अशा बेलापूर किल्ल्याच्या दुरुस्तीचे काम करत असताना सिमेंटचा वापर करण्यात येत असल्याचा आरोप राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने करण्यात आला आहे. त्याचबरोबर या किल्ल्याच्या दुरुस्तीचे काम चुकीच्या पद्धतीने होत असल्याचा आरोप करत किल्ल्याच्या दुरुस्तीचे काम थांबवण्याची मागणी राष्ट्रवादी युवक काँग्रेसतर्फे करण्यात येत आहे. दुरुस्तीसाठी सिमेंटचा वापर करून सिडको या किल्ल्याचे मूळ अस्तित्व संपवत असल्याने सदर ऐतिहासिक किल्ला हा पुरातत्व विभागाकडे हस्तांतरित करून किल्ल्याच्या बांधकामाची चौकशी करण्याची मागणी आता जोर धरते. सिडकोनी बेलापूर किल्ल्याचा आताच काही 6 महिन्यापूर्वी या किल्ल्याचं कंत्राट काढलेलं आहे. ते साधारण 19 ते 20 कोटीच्या घरात आहे. ज्या आता आम्ही गेल्या काही दिवसांपासून या किल्ल्याचा पाठपुरावा घेतोय वारंवार की किल्ल्याचं काम व्यवस्थित व्हावं. ज्या ठिकाणी महाराष्ट्रात संपूर्ण देशात किल्ल्याचं काम हे चुना आणि गुळ याच्या मिश्रणाने होतं, त्याच्यामुळे शेकडो वर्ष किल्ले या ठिकाणी जगलेत. परंतु आम्ही काही दिवसापासून इथे येतोय तर आम्हाला अशी गोष्ट लक्षात आली की या ठिकाणी सिडकोने सिमेंट कॉन्क्रीट बुरुजामध्ये वापरून या किल्ल्याचा पाया रचलेला आहे आणि या ठिकाणी बुरुजाच्या कामात सिमेंट दिसू नये त्याच्यावरून ते लोक चुना आणि गुळ याचं मिश्रण त्या ठिकाणी लावणार आहेत. त्या गोष्टी सर्व आमच्या लक्षात आल्या. यानंतर आम्ही एमडींनाही पत्र दिलं आहे, कार्यकारी अभियंत्यांनाही पत्र दिलेलं आहे या संदर्भात. आणि येत्या काही दिवसात म्हणजे 2 दिवसामध्ये आम्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि संबंधित मंत्री यांनासुद्धा आम्ही ह्या किल्ल्यासंदर्भात पत्र देणार आहोत की जेणेकरून ज्या सिडकोकडे कन्झर्वेशन किंवा संवर्धनासाठी जर डिपार्टमेंटच नाही आहे आणि जर महाराष्ट्र शासनाकडे पुरातत्व विभाग स्वतःचा असताना सिडकोकडे हा किल्ला ठेवण्याची गरज काय. मुळात जर तुम्हाला या गोष्टीकडे पहिल्यापासून लक्ष देता आलं नाही तर फक्त पैसे कुठे संपवता येतील, कोणाचे काही ह्याच्यामध्ये धागेदोरे आहेत आणि आजूबाजूच्या जागा ज्या तुम्हाला ॲक्वायर करता येतील या हिशोबाने या किल्ल्याचं संवर्धन नाही तर सुशोभीकरणाचं काम या ठिकाणी चालू आहे. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे आम्ही पहिलं काम बंद करणार आहेत, कारण की कुठल्याच आजपर्यंत देशामध्ये महाराष्ट्रात कुठे सिमेंट कॉन्क्रीटचा किल्ला झाला नाही आहे. तर सिडकोने हा पहिल्यांदा इतिहास घडवून दाखवलेला आहे. आज आम्ही बघतोय तर आज या ठिकाणी किल्ल्याच्या आतमध्ये दारूच्या बाटल्या पडलेल्या आहेत. म्हणजे कॉन्ट्रॅक्टर यांचं कामगारांकडे आणि सिडकोचं कॉन्ट्रॅक्टरकडे काडी मात्र लक्ष नाही आहे. म्हणजे याच्यात काहीतरी आर्थिक देवाणघेवाण असल्याशिवाय हे काम चालू नाही आहे. आम्ही महाराष्ट्रातील काही संघटना आहेत, शिवभक्त संघटना आहेत, काही गड किल्ले संवर्धन संघटना आहेत, या सर्वांना आम्ही पत्र देऊन त्यांना आम्ही आवाहन करणार आहेत की हा किल्ला जपण्यासाठी किंवा जिवंत ठेवण्यासाठी आपण एकत्र येऊन आढावा दिला पाहिजे. कविता लोखंडे, तेज नवी मुंबई, बेलापूर.